नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. घाटाचा रस्ता आहे पण निघालो आपल्या गावी. आलं असं म्हणजे हे नाही लागावं म्हणून हाताला त्यांनी ते पिशवी सारखं आहे. सोयाबीन काढणं सुरू आहे. जवळपास 4 एकर रान आहे. आता 250 रुपये रोज म्हणजे सोयाबीनला. तसं 200च आहे आमच्या इकडे, पण आता लेबर भेटत नाही तर 250 देत आहे. सोयाबीन उचलण्याचा तिसरा दिवस आहे. आज पूर्ण झालेला आहे सोयाबीन. मजूर भेटत नाही, काही नाही, त्यामुळे स्वतः गटोडी व्हायला लागत आहे. चला तर 2 राहिले शेवटचे. बहुतांश लोकांचं सोयाबीन काढणं आहे. तिकडे काही ठिकाणी हार्वेस्टर सुरू आहे. तर आता सोयाबीन निघतील आणि गहू वगैरे टाकतील लोक. इकडे कापूस पण बऱ्याच लोकांचा बोंडा भरायला आहे. पाते असे